सुस्वागतम। सुस्वागतम। श्री सांतेरी प्रसन्न सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। श्री सांतेरी देवीच्या वार्षिक जत्रोत्सवानिमित्त श्री दत्त साई प्रोडक्शन्स वळगा सहर्ष सादर करीत आहोत प्राध्यापक वसंत शंकर कानेटकर यांच्या हस्तलेखनातून अवतरलेलं 1 ते 3 अंकी संगीत सामाजिक हृदयस्पर्शी नाट्य कलाकृती अश्रूंची झाली फुले। अश्रूंची झाली फुले अर्थात आंसू बन गए फूल। या नाटकात भाग घेणारे कलाकार अर्थात पात्र परिचय डॉक्टर विद्यानंद श्री प्रशांत बनावळी मुडगेरी, शामराव श्री श्रीनिवास सावंत माजाळी, शंभू महादेव श्री केवल एम तामसे ओंबळीजू, धर्मप्पा शेठच्या भूमिकेत श्री संदीप आर नाईक गोपशेट्टा, प्रोफेसर क्षीरसागर श्री विष्णू कोळगेकर कोळगे, प्रोफेसर आरोळे श्री संजय बी राणे खारगा, इन्स्पेक्टर श्री सुनील मडिवाळ खारगा, सुमित्राच्या भूमिकेत सौभाग्यवती श्रीमती शोभा मांजरेकर सावंतवाडी गोवा, नीलम मिस ममता जाधव गोवा, पार्श्वसंगीत किरण कला केंद्र बिचोलीम गोवा, रंगमंच ध्वनि संकलन व प्रकाश योजना श्री सप्तकोटेश्वर सावंतवाड़ा बाड़ कारवार, नाटक मैनेजर श्री हरिचंद्र एस गांवकर बैरे कारवार, स्टेज मैनेजर श्री दीपक डी गांवकर बैरे कारवार, निर्माता श्री दत्त साई प्रोडक्शन्स वळगा, दिग्दर्शक श्री प्रशांत डी नायक वळगा, व्यवस्थापक श्री सांतेरी भक्त मंडळी व ग्रामस्थ। धन्यवाद। सुमित्रा वहिनी, अरे म्हणजे अजून हा कॉलेज मधून घरी परत आला नाही वाटतं। अय्या आणि वहिनी त्या दवाखान्यातून आला नसणार किंवा कुठं व्हिजिटला गेले असतील। एक काम कर ना, तू तिथंच थांब, मी आतमध्ये गडी माणसं रोज चौकशी करून येतो। हा तिथं थांब बरं का, लगा लगा आज शिरून थिल्लरपणा करू नकोस। हो समजते मला, इतकी काही फी समजू नका।
होता. फार मोठ्या एका सज्जन माणसाच्या घरी आहोत आपण. कळलं? हो, कळलं मला. विचारल्याशिवाय आत येशील का? खबरदार. तो पदर नीट घे अगोदर. अगं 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 काय आता करतेस बघ ना, हे? कसं ना, कसं. अगं पदर नीट घे म्हणजे मारवाडी सारखं गोंधळ घ्यायला नाही पाहिजे. असं कळलं? हे बघा आता घरंदाज बाई सारखा शाळेत वागायचं. कळलं? बघून येतो मी आज. श्री रामाचे अय्या, आता श्री आता पुढे करा की. अय्या, काय केलं मी? बेशरम बदतमीज. विद्यानंदाने ही शिटी ऐकली असती ना लात मारून बाहेर काढलं असतं तुला. अय्या, म्हणजे हेच का विद्यानंद? छान आहे काय ताई. काय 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 म्हणालेस? उगाच डोळे वटारू नका. मी म्हटलं जोडा कसा लक्ष्मी नारायणासारखा दिसतो नाही का? एवढ्या वेळात हे एकच वाक्य तू अगदी घरंदाज बाईसारखं बोललीस बघ. शुक्रिया मेरी जान, शुक्रिया. वाचेल म्हणा बंद कर आता. आता मी काय सांगतो ते नीट लक्षपूर्वक आहे आणि आचरणात सगळं कोणाला काहीतरी विचारत राहू नकोस. कळलं? हे बघ हा डॉक्टर विद्यानंद. डॉक्टर? हा. मगाशी तर प्रोफेसर म्हणालात की. अगं प्रोफेसर मधलं डॉक्टर आहे ते. अगं बघतेस का अशी तोंडवर करून? डॉक्टर डॉक्टर म्हणजे मोठा विद्वान. गणितावर मोठमोठ्या इंग्रजीत पुस्तक लिहिले आहेत त्यांनी. कशासाठी? मूर्ख म्हणून. जरा मुख्याने ऐकून घेशील का? 2 वर्षापासून विद्यानंद या कॉलेजचा प्रिन्सिपाल झाला आहे. दोस्ताना लईक माणूस. इस्लामपुराला आपण एकत्र गेलोलं. हे बघ हे इथं त्यांचं घर, हे इथं आमचं घर. मी असायचो त्यांच्या घरात, तो असायचो माझ्या घरात. त्रिकाळ अष्टप्रहरी एकत्र घाललेलो ना आम्ही. आणि तरी सुद्धा अभ्यासात ते हुशार राहिले. पेट्याचं डोकं पहिल्यापासून चाललं. वर्गात नुसतं धडाधडा तोंडाने उदाहरण सोडायचं. अय्या, मग बाकीचे लोक कशाने सोडवतात? शाळा कधी पाहिली का आपण? आपण तरी कधी पाहिली का? अरे हमारा छोडो यार. शाळेचं आणि अभ्यासाचं आमचं कधीच जमलं नाही. पण असे काही पण असू दे, पण आम्ही मात्र आमच्या धंद्यात डॉक्टरच आहो की. हा हा हा, सोन्याच्या चोरट्या. निलम, चुकलं. चुकलं. आपल्या तळावर नाहीयेस तू. डोकं ठिकाणावर ठेवून वाग. चुकलं म्हटलं ना. पुन्हा नाही रे बोलायचे असं. हा ही सुमित्रा वहिनी डॉक्टरे नाही, गाव पाणी देणारी. रोज सकाळी उठून पायाची धूळ मातीला डोक्याला लावायची एवढी माऊली आहे. कळलं कळलं. नुसतं कळलं म्हणून सांगू नकोस. वहिनीच्या हाताखाली तुला काही दिवस ठेवणार आहे मी, वळण लावण्यासाठी. आधी लग्न तर लावा, मग पाहिजे तेवढं वळण लावा. नाही असता 8 बटाचा धंदा पुन्हा करायचा नाही मला. हो? आधी वळण नंतरच लग्न. कळलं? हो, काही हृदय वगैरे आहे की नाही तुम्हाला? जंगली. करेक्ट. जंगलच्या जमान्यात जंगलीच बनायला लागतं. म्हणूनच तर दारात गाडी आणि घरात तुझ्यासारखी सोन्याची लाडी बाळगून ठेवली आहे मी. शंभू महादेव. आमोश ओढू नकोस. बायको व्हायचं ना माझी. मग
बायको कशी नवऱ्याला अशी ओरडते का? हा, या सुमित्रा बहिणी हा त्यांचा छोकरा कुमार भारी कोण होता? होता हो. अगं बघतेस का अशी नीट वाच की ही खालची तारीख, हा जन्म, हा भैया म्हणजे हा 2 वर्षापूर्वी मुंबईच्या लोकल गाडीत सापडलं मला. या माझ्या हाताने त्याचा छिन्न विचिन्न ध्येय बाहेर काढला. महिनाभर वहिनी एकांत करत होत्या. पण या आमच्या महामुनीनं असं का रे झाला शंभू हा एकच सवाल मला घट्ट मिठी मारून विचारला. बस त्यानंतर डोळ्यात पाण्याचा टिप्पू सुद्धा नाही. खैर जो होना था सो हो गया. नीलम तुला सांगायचं एवढंच, वहिनीच्या समोर या गोष्टीवर तोंड बंद ठेवायचं, कळलं? नाहीतर जाशील तुझ्या सहानुभूतीचा त्यांच्यावर दबदबा वाचायला. इतकी का बुद्धू आहे मी? अगं बायका सगळे बुद्धूत असतात आणि पुरुष सगळे सैतान असतात. म्हणून तर आमचं जमत. अगं बाई, शंभू महादेव तुम्ही हो. तुम्ही केव्हा आलात? हे काय आता झालं की? आज इकडे कोणीकडे झुकली स्वारी? अहो तुम्हा दोघांना भेटायची हुकी आली म्हणूनच आलो आम्ही. अजून घरी परतले नाहीत ना? कसली यांची मीटिंग म्हणायची हो? हे बघतेस का वेड्यासारखी? नमस्कार कर वहिनीला, नीट नीट खाली वाकून वाकून. अहो, इश्शा, हे काय? या कोण? हे का वहिनी हिला ओळखलं नाही तुम्ही? हो ही आमची बायको. बायको? हो तुमची बायको? हो. ओ काय सांगता का शंभू महादेव? ओ मागच्या वेळी तर तुम्ही त्या शिलाताईंची बायको म्हणून ओळखता हिला छे, ती कसली बायको? ती कधीच पळाली. पळाली? मग नमाखराम सटवी सारी माझं सगळं सामान सुमान पैसे देखील घेऊन पळाली ती. तुमच्या पुढे हद्द झाली शंभू महादेव. ओ एवढ्या 3 प्रकरणं झाली तुमची. त्याला आता काय इलाज आहे वहिनी? हल्लीच्या बायका नीट नांदवत नाही, त्याला आम्ही तरी काय करणार? पतिव्रतेचं प्रमाण एवढं कमी झालंय की. खरंच की काय? हो. नाही म्हणजे आता ती अशी बरीच वागते. नशीब माझं. आमचं. तुम्ही उभ्या का? बसा ना. या हो बसा. नाव काय म्हणालात तुमचं? अजूनही काही ठरवलं नाही. बरी टिकली तर ठेवीन म्हणतो. सुनीता नाही तर सुमिता. माझं नाव नीलम. नीलम? चांगलं नाव आहे हा. तुमचे आई वडील कुठे असतात? हा एकच वादग्रस्त प्रश्न आहे वहिनी. अहो जिभेला हाड वगैरे आहे की नाही तुमच्या? मला की नाही आई वडील नाही आहेत बहिणी. असं कुठे नोकरी का करीत होता तुम्ही? ही आणि कसली नोकरी करणार दगडाची. अधून मधून माझ्या धंद्यात थोडीफार मदत करते मला. तुमचा बिझनेस ना? हा. त्यात हिला उगाच गुंतवू नका हा. बाय माझं ऐकशील तर तू तुझं घर सांभाळ, संसार सांभाळ आणि या महाशयाला थोडं ताळ्यावर आण. आम्ही दोघांनी यांच्या पुढे हात टेकले. छान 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 आहे. म्हणजे वहिनी हिला वळण लावण्यासाठी मी तुमच्या घरी ठेवणार होतो. आता मला तळावर आणण्यासाठी हिला नेमलं. आता ही कसली माझ्या डाक्यात राहणार? शंभू महादेव, हो लग्न झालेल्या बाईला दुसऱ्याने नाही कोणी ताळावर ठेवावं लागतं. संसाराचे पाशच तिला बंधनात ठेवत असतात. धाकात ठेवावं लागतं ते तुमच्यासारख्या पुरुषांना. नीट ऐकून ठेवा. हो पुरे पुरे जास्त पुशारून जाऊ नको. तुझं सगळं कुठं ठाऊक आहे? मग सांगा ना, माझं सगळं सांगा, तुमचं पण सगळं हे सांगा. हलगे? त्यांना आमची गाडी राज रस्ता सोडून कधीच आड राहण्यात शिरत नाही.
आमचं कसं अगदी सरळ. शंभू हा, महादेव वहिनी. हे तुम्ही मला सांगता इतक्यात तुमच्या किती फिर्यादी झाला तो? नाही वहिनी, आता सगळ्या मिटल्या बघा त्या. मिटल्या की मिटवल्या? आता काही मिटल्या काही मिटवल्या. अगदी तुमच्या गळ्यात. मग त्यांच्या नको. मग तुझ्या नको. अगदी माझ्या गळ्याची शपथ घेऊन सांगतो वहिनी, आमचा आता स्वच्छ व्यवहार. वा वा वा, देव करो आणि तुमच्या तोंडात साखर पडो. आले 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 बघा बघा आले. आले. प्रत्येक वेळी भूक मिळून आपण गप बसायचं. पण विद्यानंद धर्मपाल शेठ आपल्या सोसायटीचे अध्यक्ष आहे आणि आपल्या कॉलेजचे देणगीदार आहे. हे तुम्ही कसा विचारता? पण केवळ द्रव्याचा जर विचार करायचा असेल ना तर मी म्हणतो की शाळा कॉलेजेस बंद कराव्या आणि चक्क लायसन्स काढून दारूची दुकानात उडावीच की. दारूची दुकानं वडे म्हणतो. मग तुम्हीच काढून टाका ना मिशिया वेंडरचं लायसन. काय आता ह्या मंडळीला तुम्ही आतमध्ये येऊ देणार आहात की नाही? त्या सगळ्या हो, गोष्टी बाहेर विसरूनच गेलो मी. पेटीत भांडण बाहेरच करणार आहात. माझा नेहमी हे असंच होतं. मंडळी या वहिनी बसा. आम्ही आत येऊन बसणार नाही कारण वेळ नाही आम्हाला. बरं श्याम, सगळ्यांना चहा जाणवणार आहे नको महिने का? चहा रगड झाला मीटिंगच्या वेळी. श्यामरावचं काय बोलता? अरे दुसऱ्याच्या घरी आल्यावेळी चहा नको म्हणायचं नाही. साखर मिळत नाही हल्ली. वहिनी गरम गरम चहा आणि माझ्यासाठी ना एक जबरदस्त औषध. हो. आणि ऐकलं का हो, पाहुणे आलेत आपल्याकडे फार मोठे. पाहुणे. ओ हो विद्या, नमस्ते शिलाताई. शिला त्यांचं नीलम. नीलम हो, शंभू महादेवाची नवी बायको. बायको नवी म्हणजे ते आता काय ते ह्यांनाच विचार. हा चला आपण आधी काय रे काय भानगड आहे? अरे भांडण काही नाही रे बाबा. हे बघ थापा मारू नकोस. काहीतरी मोठंच प्रकरण दिसतंय. हे बघ मला सांग नाही तर हा. अरे सांगतो रे बाबा. जा चौघा. तर मित्र हो, हा माझा जुना जानी दोस्त शंभू महादेव. ते समजलं आम्हाला, पण करतो काय हा? सांग रे बाबा तू काय करतोस ते. बिझनेस म्हणजे धंदा, म्हणजे अक्कलवंताचा माल घ्यायचा आणि गरजवंताला द्यायचा. हो, सरकारची कृपा आहे आपल्यावर. छान छान उत्तम उत्तम. आणि शंभू हे प्रोफेसर बी शाह क्षीरसागर, हे प्रोफेसर तात्यासाहेब आरोळे आणि हे कोण ओळख पाहू. हा? हा, हे हो. अरे हा हे काय करतो? अरे हा आपला श्याम नाही का? श्याम, अरे श्याम, अरे हा एवढासा होता तुझ्या घरी यायचा जेवायला किंवा साठी पैसे मागायला. हा शंभू. अरे याला अर्धा चेटी तुझ्याकडे पाठ पाणी करताना पाहिलं होतं मी. म्हणून आजही तो अर्धी चड्डी घालून माझ्या घरी पाठ पाणी करतो असं म्हणायचंय का तुला? अरे एमएससी फर्स्ट क्लास मध्ये फर्स्ट क्लास पास झाला. आमच्या कॉलेजात उपप्राचार्य म्हणून आहे हा टाईट आहो. हा? म्हणजे तुझ्या खालती की वरती? नाही खाते खाते. हा म्हणजे पार कालती नाही या जर असा कालती. आणि तेही या वर्षी. पुढल्या वर्षापासून पुढच्या वर्षी देखील तुम्हीच आम्हाला पाहिजे प्रिन्सिपल. कशाला? अरे झाली एवढी भांडणं काही कमी आहे? भांडण कसली? तेवढे महत्वाचे असायचे. मी तर तुमच्याशी भांडत नाही. श्याम, अरे मी कॉलेजात नुसता प्रोफेसर म्हणून जरी राहिलो ना तरी माझ्या हातून संशोधनाचं काम पुष्कळ होतं. या बाबतीत काही ऐकणार नाही बघा. काय म्हणतात? ईशा, बरोबर आहे. आणि मुख्य म्हणजे या मंडळींना माझा त्रास पडणार नाही. हे तुमचं आपलं काहीतरी. तशी कोणी तक्रार केली का?
माझे निर्णय तुम्हाला आवडत नाहीत आणि तुमच्या विचाराशी मी सहमत नाही, तेव्हा उत्तम उपाय म्हणजे प्रोफेसर साहेब, प्रत्येक वेळी असं डोक्यात राग घेऊन चालायचं नाही. अहो, संस्था चालवायची म्हणजे काय काहीच नेमकं काम नाही. पैसेवाल्यांना आम्ही शरण जायचं असंच ना. या शरण जायचा प्रश्न आलाय कुठं? धर्मप्पा शेठजी आपल्या संस्थेचा अध्यक्ष आहे आणि देणगीदार मी. आपण बरोबर बोलला श्याम. अरे पण विद्यानंद, मी वाटतो शेठजीच्या शब्दाला मान देऊन नव्या इमारतीची कामगिरी जर आपण त्या कंपनीला दिली तर मोठा प्रॉब्लेम होणार आहे का? त्या म्हणजे बसप्पा कंपनीला. होय. हे बघा, असं गोलमाल बोलू नका. बसप्पा हा धर्मप्पा शेठजीचा जाव आहे आणि बसप्पा कंपनीचा लौकिक किती खराब आहे हे साऱ्या जगाला ठाऊक आहे. आणि तरी सुद्धा तुम्ही तसे सगळेच कॉन्ट्रॅक्टर पैसे खातात हो. तुम्ही जास्त कोला शिरू नका. डॉक्टर साहेब, मित्र म्हणून तुम्हाला एक मी विनंती करतो. धर्मप्पा शेट्टीची मैत्री संपादन करा असंच ना. छे भलतच का हो? शेठजी जमातीचा प्राणी कधी कोणाचा मित्र होऊ शकतो का? आता कसं बोलला त्या नाही. या विद्यानंद, प्राचार पदाची धुळा नको असेल तर सन्मानपूर्वक तुम्ही ती सूत्र खाली ठेवा. पण तुम्ही धर्मपाशी उगीच दुश्मनी करू नका. He may not be your friend, but just he is not your enemy. का तुमचे धर्मप्पा शेठ मला खाणार आहेत की काय? ओ भल्याना खाऊन चुकवायचो. तुमची आमची काय कल्पना आहे? ज्यांचे हात पाय चिखलात बरबटलेले आहेत ना त्याने खुशाल मोठा गोळावा शेठजी पडत. पण मी हा असला भ्रष्टाचार माझ्या कॉलेजमध्ये मी मुळीच चालू देणार नाही. चालेल. हा कॉलेजच्या कामाची चर्चा पुढे बरं का? ठरलं. हा डोस आता घ्या. आणि या गोळ्या रात्री घ्यायच्या बरं का? आणि त्यातच तुमची पत्नी नाही आली ती भेटायला? प्रकृती कशी आहे त्यांची? नाही पाठवीन आताच तिला. पण एक्सरे काढायचं म्हटलं तर पैशांचं मी कधी तुम्हाला विचारले का? त्यांना घेऊन या, बाकीचं मी सगळं बघेन. अरे हो तात्या, तुम्हाला पैसे हवे होते नाही का? विसरत होतो मग मी बोलण्यातच. श्याम, माझ्या कपाटात श्यामला काय सांगतात? आता तो लहानका राहिलाय. आता सांगतो मी. अरे किल्ल्या कुठे आहेत माहिती आहे? तुमच्या घरी पण मोठा झालो. अरे तू का उगाच सू करतोय? त्यांच्या औषधात थोडीशी ब्रँडी जरी टाकली ना तरी ती तुला मिळायची नाही. हे सगळं वरची केलंय मी. अच्छा. अरे आपल्याकडच्या ब्रँडी सत उडतात हसतात कुठे येतात. अरे वा, मग एक दिवशी तुला सत्पशील हेरिटेलच पासतो. पुष्पाताईंना घेऊन कधी येणार विराट थाटायला? आता लग्न होऊन झाले की 2 महिने. हे बघ, तू जर आता विराट थाटलं नाहीस ना तर तुला सासूरवाडीला जायला एका दिवसाची सुद्धा मी रजा देणार नाही. आता सांगून ठेवतो. एवढी मंगळागौरी आठवते की आणणार नाही मी. बिराण्याची तयारी करतो का? अरे हे काम तू हिच्यावर सोपव ना. अरे एका दिवसात झटक घर मांडून देईल ती. आणि हे बघ, काही कमी जास्त पडलं ना तुला कुठलंही सामान तर घरातलं उचलायचं आणि सरळ घेऊन जायचं. काय ग? केव्हाच सांगितलं मी त्यांना तसं.
हे तर आधी सांगितलं मला विधी. हा तात्या चालायचं ना आता हो की आणखी काही राहिलंय शिल्लक? नाही आम्ही काय सदैव तयार. हे बघ एक मिनिट. सर हा एवढ्या सीए म्हणजे ही सरकार बिल आणि ग्रँड कमिशन. अरे राहू दे रे बुवा, तू वाचले असते सगळे पेपर. झालं तर ठेव तिथं, रात्री बसून पटापट सगळ्या सह्या करून टाक. हा, विद्यानंद पण सही कटना जरा वाचून सही करा. हा का हा श्याम आणि तुम्ही मंडळी काय मला खड्ड्यात टाकणार आहात? ही पहा, माणसानं व्यवहारात कसा चॉक कसावा बघा. हा, मी पण तेच म्हणतोय. तसला चोरपणा करण्यापेक्षा मी खड्ड्यात पडणं पत्करेन. कळलं तात्या? सोडा सोडा मग. माझ्या अंगाला हात लावला तर खबरदार. सोडा मग जरा. टेनिस काढला. काय झालं का धर्मप्पा शेठ? बिचारा आरामचा त्याला थोडी नाही चिमणी एवढा साला आणि आणि माझ्या मुलावर स्प्राव करतोय. पुन्हा तोंडावटे शिवी काढ म्हण त्याला. जीप कापून आता Hey, shut up! Give yourself. तुझ्या कॉलेजच्या प्राचार्यासमोर उभा आहेस तू, याद राख. नाव काय तुझं? लाल्या म्हणून ओळखतात मला. नाव काय तुझं? चुन्नीलाल. नाव काय तुझं? चुन्नीलाल मोतीलाल बियाणी. असं लाल्या, आज तू कॉलेजमध्ये कसा आलास? रस्त्यावरून पुन्हा सांग. मित्रांच्या बरोबर. आज तू कॉलेजमध्ये कसा आलास? गाढवावर बसून. गाढव कुठं मिळवलं? पांजरपोळ्यात. कोणी घेऊन दिला तुला पांजरपोळ्यातला गाढव? मी पार्ट टाइम नोकरी करतो पांजरपोळ्यात. कॉलेजमध्ये गाढव आणण्यासाठी? मला बसचं भाडं परवडत नाही म्हणून. ज्यांना कोणतंही भाडं परवडत नाही ते विद्यार्थी कॉलेजमध्ये कसे येतात? सायकल वरून. काय? सर माझं गाडव निमूटपणे ग्राउंड वर चढत होत. त्या सायकलवाल्यानेच तंटा उरकून काढला. मी म्हटलं त्याला, तुला सायकल चालते, स्कूटर चालते, मोटर चालते, मग माझ्या गाढवानं असं काय पाप केलंय? कॉलेजमध्ये गाढवावर बसून येऊ नये असा कोणता नियम आहे सर? ज्यांना कुठलंही भाडं परवडत नाही ते विद्यार्थी कॉलेजमध्ये कसे येतात? चालत. दॅट्स इट. सुरा कुठं आहे? इकडे आहे. बोला धर्मप्पा शेठ, काय तक्रार आहे? एक मिनिट. हे प्रिन्सिपॉलचं घर आहे. शिव्या न देता फक्त तुमची तक्रार सांगा. बोला. प्रिन्सिपल साहेब, लक्षात ठेवा, मी तुमच्या या सोसायटीचा अध्यक्ष आहे आणि कॉलेजचा देणगीदार आहे. पण या घटनेला मी तुम्हाला फक्त तुमच्या मुलाचे पालक म्हणूनच ओळखतो. बोला. यानं माझ्या मुलावर कुटप्पावर सुरा उगारला. तुम्ही डोळ्याने पाहिला? नाही, कुटप्पानं सांगितलं मला. हा, तो खोटा सांगणार नाही. तो खोटा सांगणार नाही. कुटप्पा चांगला आहे. रोज घरी जाऊन शिकवतो मी त्याला. कुटप्पा कुठं गेला? मी त्याला घरी पाठवलाय. त्याला पाठवून द्यायचं. त्याची काही जरुरी नाही आणि तो येणार नाही.
जी काही चौकशी करायची आहे ती मी केली आहे आणि माझी खात्री झाली की हा लाल्याच गुन्हे तेव्हा त्याला शिक्षा झालीच पाहिजे. अपराध याला शिक्षा ही जरूर होईल, पण त्यापूर्वी प्रिन्सिपाल म्हणून मला सगळी चौकशी केली पाहिजे. सोसायटीचा अध्यक्ष म्हणून मी तुम्हाला फरमावतोय, याला आत्ताच्या आत्ता या कॉलेजमधून रेस्ट्रिकेट करा. मी प्रिन्सिपाल म्हणून सांगतोय, मला सगळी चौकशी करून माझी खात्री पटल्याशिवाय तसलं काही एक मी करणार नाही. मला वाटतं सर दादाला तुम्ही कॉलेज बाहेर जायला सांगा. नाही, तो बदाम होऊन माणसातून उठला पाहिजे. निदान त्याला काही दंड तरी छोटा आहे 100 रुपये. नाही, तो कॉलेजमधून बडतर्फ झालाच पाहिजे. नाहीतर मला वाटतं तडतोड करून सर तडतोड तरी करा तुम्ही. माझा निर्णय मी दिला आहे आणि या घटनेला आणि आताच धर्मपंच्या मनाप्रमाणेच निर्णय झाला पाहिजे असा तुम्हा मंडळीचा जर आग्रह असेल तर कॉलेजचा प्रिन्सिपालच तुम्ही पाठवू शकता. सर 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 तसं टोकावर निर्णय घेऊ नका. सर तुम्ही विनाकारण टोकावर जाताय. आनंद, तुम्ही प्रत्येक वेळी माझा प्राण उतरवता, माझा अपमान करता. तुम्हाला बजावून ठेवतो. माझ्याची झुंज देण्यात तेवढं सोपं नाही. अरे तुमच्यासारखे काही विद्वान विकत घेतले त्या धर्मपण. माझ्याशी वैर करू नका, माझ्याशी वैर करू नका. सगळ्यांच्या देखत बजावताय. जर तरी मला प्रिन्सिपल साहेब फार जड. माझ्या घरात येऊन तुम्ही मला धमकी देत आहात. मला एका कॉलेजच्या प्राचार्याला गेट आउट फास्ट. शाम शेठजीला बाहेरचा रस्ता दाखव. त्याची काही जरुरी नाही. कोण कुणाला बाहेरचा रस्ता दाखवतो ते लवकरच दिसेल. नमस्कार धर्मप्पा शेठ. नमस्कार. कोण? शंभू महादेव. आपली सॉरी, इथं कशी म्हणजे आपले पाय इथपर्यंत कसे पोहोचले? जसे आपले पोहोचले तसे आमचेही पोहोचले. मी या सोसायटीचा अध्यक्ष आणि या कॉलेजचा देणगीदार आहे. मी प्रिन्सिपल साहेबांचा दोस्त आहे. अच्छा, तर बरीच माहिती दिली तुम्ही मला. त्याचा आता काहीच उपयोग होणार नाही. तुमच्या शब्दात सांगायचं म्हणजे फार जड होईल धर्मप्पा शेठ. फार जड होईल. बघू बघा बघा. श्याम, तुझा हे असला भिडास्त बोट चेपेपणाचं वागणं मला बिलकुल पसंत नाही. काय केलं मी सर? तू गप्प काय राहिलास? अरे ठणठणीतपणे बोलणार का नाहीस? आणि ज्याला शिक्षणाचा, मुलांच्या मानसशास्त्राचा गंध देखील नाही, त्यांची ही असली लुडबुड तू आपल्या कॉलेजमध्ये सहन करणार आहात? अरे असल्या या तुझ्या भिडास्तपणामुळे तू एक दिवस सगळ्यांना गोत्यात आणणार आहे. श्याम, नाही सर. जेवण झाली आहेत, पानं मांडली आहेत. श्याम, तू जेवायला येणार आहेस ना रे? नको बहिणी, मला एकीकडे जायचंय बाहेर. हे रे काय? अरे रक्त तसंच आहे. थांब, तू बस बघ इथं. बस. नाहीतर आज मी पट्टी करते. नंतर करूया बाई. अरे पण तुझं जेवण झालंय का? हो सर, मी खरं सांगतो. त्या कुठं पाहिजे सर? ती काय विचारते त्याचं उत्तर दिलं. जेवण झालंय तुझं? नाही. मग जा. या. काय रे, तू प्रिन्सिपल होण्याऐवजी उद्धार का नाही देणार? अरे बाबा जातो रे, बाबा जातो रे.
लाल्या, तुला कॉलेजचं शिक्षण मुळीच आवडत नाही असं तू म्हणाला. अरे मग कॉलेजमध्ये आलास कशा? तुला कोणी सक्ती केली होती? इंटरची परीक्षा पास झाल्याशिवाय फौजदारच्या कोर्सला ऍडमिशन कशी मिळणार मला सर? आणि अभ्यास न करता तू इंटर कसा पास होणार आहे? त्यात काय, SSC पास नाही झालो का मी? काय काय युक्ती काढलीस बोल? ती तुम्हाला सांगण्यासारखी नाही. मला ठाऊक आहे तुझी युक्ती. कॉपी केलीस होय ना? साफ चुकलात सर तुम्ही. अभ्यास न करता पास होण्याचे दुसरा मार्ग आहे तर. लाल्या, बघा रागाला तुम्ही विचारलात म्हणून सांगितलं. एरवी मी सांगितलं होतं तुम्हाला सांगण्यासारखं नाही म्हणून सर. फौजदार कशासाठी व्हायचंय रे तुला? वा, कशासाठी म्हणून काय विचारताय सर? फौजदारांना केवढा मान असतो, केवढा रुबाब त्यांचा, केवढा दबदबा असतो हे तुम्हाला कुठं ठाऊक? खरंच का रे? काय करता? हा? आमचे काका आहे ना, हवेली तालुक्यात इन्स्पेक्टर, एक कॉन्स्टेबल सारखा त्यांच्या तैनातीत असतो. नाटक, सिनेमा फुकट, धान्य धुन्य, कपडा लत्ता, लाकूड कशालाही पैसा मोजावा लागत नाही. गावचे पाटील देखील चढा घाबरतात त्यांना. सगळे गावचे गुंड त्याच्या मुठीत. अख्ख्या गावाला अशी जबर बसवले म्हणून सांगतो, काकाने काही केलं की त्यांच्या विरुद्ध एक रो काढण्याची कोणाची हिंमत नाही. अच्छा, राजाचा हे म्हणेनास तुझा काका? तर काय, शिवाय खायची प्यायची चंगळ, तेही बिन बोबाड. खायची प्यायची म्हणजे? तुम्हाला नाही कळलं? नाही. म्हणजे खायची प्यायची याची तू चव घेतली आहेस का कधी? इच्छा कितीतरी वेळा. आमच्या पांजरपोळच्या मागच भट्टी लावतात ना. कुठेशी आला रे ते पांढरपळ? कुठं नाही, तुम्ही बसा. आमच्या काकांना फॉरेन सुद्धा मिळते. एकदा धाड घातली की काय मग बाटल्याच बाटल्या. फुकट? हे मी सहज विचारलो. तुझे काका तुला देतो? खुशीत आले की देता गुटकाभर, पण मामा मात्र नेहमी देतो. असं काय करतो रे तुझा मामा? धान्याचं दुकान आहे त्याचं. शेतकार कमवला त्याने. काळ्या बाजारात? नाहीतर काय, उघड्या बाजारात काय जिरक्या लागणार आहे का हाताला? हो, तुम्हाला सांगतो, कोणी हाताने राक्षसासारखा कमवतो आणि राजासारखा राहतो. अरे माणूस असावा तर असाच. खरंच का रे? सर, तुम्ही ना इतके हुशार, पण मला कधी कधी वाटतं ना. काय वाटतं? अरे सांग ना, संकोच बाळगू नको. काय वाटतं तुला? वाटतं की सर तुमची लाईनच चुकली. तुम्ही पोलिसात असतात ना तर एवढा DSP झाला असता. बरोबर आहे तुझं. चुकलं खरं, पण आता ही चूक आता पुढच्या जन्मी सुधारतो. असं नाही सर, पण तुझे वडील काय करतात? ते काय करणार? पेढीवर मुलींचे काम करतात. झालं. ते नाही गप्पर झाले तुझ्या मामासाठी? कसं काय आणि कसाच काय? चांगली मालकीची पेढी होती, ती बुडाली आणि आता जन्मभर बसले कारकुनी करत. बुडाले म्हणजे त्याने व्यसनात घालवले? भलतच काय सर, माझे वडील म्हणजे देव माणूस. माझे वडील काय तसले नाही सर, पण जगात कसं वागावं हे त्यांना कळतच नाही. ते मूर्ख आहे. काय रे बाबा, काय केलं त्याने? जन्मभर सर्वांची सचोटीनं आणि विश्वासानं वागले, पण काय फळ मिळालं त्यांना शेवटी? भाऊबंधाने लुबाडलं आणि भागीदाराने बुडवलं. आता त्याच पेढीवर कारकुनी करत बसले. आमचा मामा म्हणतो तेच खरं. ही दुनिया काय खऱ्याची नाही. इथे खरे भिकेला लागले आणि खोटे चैनीत राहतात. बराच विद्वान दिसतोस की तुझा मामा. फारच हुशार आहे सर तो. मला नेहमी सांगतो, लाल्या पान खातो हा माझा मामा. लाल्या
4 मुंड्या मुरगाळून 2 चाळी बांधता आल्या तर तसं केलं तर तसंच करायला पाहिजे. इसमें क्या है? वा, चांगलाच गुरुमंत्र मिळालाय की तुला तुझ्या बाबाकडून. तर काय सर, व्यवहारच आहे तसा. आमच्या धर्मप्पा शेठनी कसा पैसा कमावला हे जर तुम्हाला कळालं तर सर. नाही, ठाऊक आहे मला. तुझ्या वडिलांची मुंडी मुरगाळून तुझ्या भाऊबंधाने आणि भागीदाराने जसा पैसा कमावला तसा होय ना? जी बदमाश विमा करावाय सगळे भाऊबंध आणि भागीदार. चांडाळाने आम्हाला धुळीला मिळवलं. म्हणजे ते तुझ्याच गुरुमंत्राप्रमाणे वागले की. एवढ्यानं काय होतं सर, मी फौजदार झालो तर नाही एकेकाच्या हाताला बेड्या ठोकल्या तर नावाचा लाल्याच नाही मी. माझ्यासारख्या देव माणसाला माझ्या आई बाबांना लुबाडतात याचा अर्थ काय? इतकं आई वडिलावर तुझं प्रेम आहे आल्या? म्हणजे काय सर, माझ्या आई वडिलांना तुम्ही अजून भेटल्या नाही. मला शपथ सांगतो सर, माझे वडील साधा सदरा आणि धोतर नेसतात आणि माझे सगळे लाड पुरवतात. माझी आई उपास तपास कर पण मला गोडधोड करून घालते. बेवकूफपणा. सर, हे तुझाच पास, माझा नाही. बैस. कुटप्पावर तू सुरा उगारला असे खरं आहे ना? काही असं समोर आहे का? त्यानं माझ्या आई वडिलांना शिव्या दिल्या. कशासाठी? त्याचं आणि आमच्या घरचं भांडण आहे. पैशावरून? आई बाबांना जसा शिव्या द्यायला लागला ना तसा घातला पालता त्या कुटप्पाला आणि दाखवला सुरा. आता पुन्हा नाही येईल माझ्या वाट्याला. तू नाही आपल्या आई वडिलांना मूर्ख म्हणाला म्हणून शिव्या नाही दिल्या सर. एक पायरी ओलांडली की त्याही द्यायला लागशील तू. नाही, शक्य नाही. चांगली अद्दल घडवली त्याला मी. अजागड आहेस झालं. अरे खरं म्हणजे तुझ्या आई वडिलांसारखी जेवढी म्हणून या जगात मूर्ख माणसे असतील ना त्यांना जन्माची अद्दल घडवायला हवी. हरामखोर सचोटीला बघता त्याचा अर्थ काय? काय? जे सिगारेट घे ओढ म्हणजे सुचेल उत्तर. घे ना. का? अरे तुला दारू चालते पण ती मात्र इथं मिळणार नाही. पण सिगारेट घे. नको सर. अरे घे ना. अरे तुला दारू चालते पण सिगारेटने काय पाप केलंय? ओढी नाहीस कधी? ओढतो सर पण इथे नको सर. का? काही हरकत नाही. अरे या घरात देखील तुझ्या आई वडिलांसारखीच मूर्ख माणसं राहतात. घे ओढ. नको सर. बावट मारे उपदेश पाटील सांगितलं मला पण ते वाटतं ते करायची हिंमत नाही तुझ्यात लाल्या. जाऊ दे लाल्या. तुझं सगळं शहाणपण ऐकून मला तर आज नवा साक्षात्कार झाला. फक्त काही शंका शिल्लक आहे तेवढाच निरसन करतो आणि आजपर्यंतच्या आयुष्यावर मारतो फुंकर आणि आता संध्याकाळपासूनच मी तुझा शिष्य होतो. सर, अरे प्रोफेसर काय निर्णय मिळवायचे आहेत कोणाला? हा धंदा देतो मी सोडून आणि आपण दोघंही गुंडगिरीचे नवे नवे मार्ग शोधून काढतोय. एग्री? सर तुम्ही माझी थट्टा करताय सर. थट्टा नाही झाल्या. आय मीन मी तुला शब्द दिलाय. तुला माहित नसलेली खरी गोष्ट मी तुला सांगतो. मला असं खात्रीलायक कळलंय की तुझ्या वडिलांनी जी पिढी गमावली असं तू म्हणालास ती त्याने सुद्धा 4 मुंड्या मुरगाळूनच पैदा केली. नाही, साफ खोट आहे. कोणी सांगितलं ते सांगा. नाही त्याला मी आता. अरे तुझ्या वडिलांची मी स्तुती करतो. दॅट्स इट. म्हणजे खोटेपणाचा तुला राग येत होता. नाहीतर पण राग का आला तुला? कशासाठी आला सांग ना. अरे तुझे आई वडील जर मूर्खासारखे वागले तर ते तुला देव माणसं का वाटले? आणि तुझ्या वडिलांना आणि तुझ्या भागीदाराने लुबाडलं त्यांचा संताप का आणि कशासाठी आला तुला? याचं कारण हे कारण हे
की जरी तोंडाला जरी तू त्याला मूर्ख म्हणालास तरी मनापासून तुला तसं वाटत नाही, होय ना? तसं नाही सर. लटपट नकोस, प्रश्नाचं सरळ उत्तर दे. सरळच उत्तर देतो. काय नाही त्यात, मी अजूनही हेच म्हणतो, माझे आई वडील चांगले असले तरी ते मूर्ख आहेत, त्यांना व्यवहार बुद्धी नाही आहे. कारण ते सचोटीनं वागले, तुझ्यावर माया केली, तुझ्यासाठी खस्ता काढल्या, तुझ्यासाठी उपास तपास काढले, तुझे लाड पुरवले, आपला मुलगा मोठा होईल अशी स्वप्न पाहिली. खरं म्हणजे त्यांचं चुकलंच, ते मूर्खच आहेत, ते त्यांना कधी व्यवहार कळलाच नाही. पण आता लाल्या, तुला आता एकच मार्ग उरलाय की तुझ्यासारख्या भाडेदार मुलाला खरं म्हणजे तुझ्या पायातल्या बुटाने तुझ्या आई वडिलांची संभावना करायला हवी. तर हे माझ्या बरोबर हे, आणि तुझ्या आई वडिलांच्या आधी बुटानं पाय तुझ्या बांध आणि नंतर तुझ्या वडिलांना ज्याने लुबाडलाय ना त्याच्या भावांचा भाऊ बंधांच्या गळ्यात गंडा बांध. चल बघ, तर हे म्हणतोय ना. नाही नाही भ्याड आहेस तू, लाल्या, भ्याड आहेस. अरे प्रत्यक्ष सैतानासारखा जरी माझ्या दारात येऊन उभा राहिला ना तरी मी त्याचं स्वागतच करतो. पुरा भावाय तुला, हा शंभू महादेव. अरे सैतानाच्या दारातून ओढून आणण्यासाठी आज इतकी वर्ष धडपडतोय मी, पण लाल्या तो तुझ्यासारखा भ्याड नाही आणि ढोंगी नाही. तुला जे करायचं असेल ते तू करू शकतोस. माझ्या घराचा दरवाजा तुला कायमचा बंद आहे आणि तो माझ्या पैकीला सुद्धा जाणार नाही, समजलास? तुला जी शिक्षा करायची असेल ना ती उद्या बाहेर बोर्डावर लावलेली असेल कॉलेजच्या. तुझा तोंड देखील पाहायची माझी इच्छा नाही. आणि तू माझा विद्यार्थी आहे असं सांगताना सुद्धा मला शरम वाटायला लागली. सर, सुराव घालण्यात माझी चूक झाली सर. त्याहीपेक्षा अद्याप चूक तू आता करतो आहेस. सैतानाला तो मनाच्या गाभाऱ्यापासून ठेवला आहेस आणि एवढंच नव्हे तर त्याबद्दलही तुला भूषण म्हणतोय. सर, मला क्षमा करा. तुझ्यासारख्या फॅड आणि ढोंगी माणसाला क्षमा करायचा देखील अधिकार पोहोचत नाही. तर जा तू माझ्या घरातून. माझा विद्यार्थी आहे होतास असं सुद्धा मी कधी म्हणणार नाही. जा माझ्या समोर तोंड काळा कर. आणि हे बघ, तुझ्या असल्या रडण्यानं माझं अंतःकरण कधी विरघळणार नाही, कारण मी फार घट्टमुट्ट मनाचा माणूस आहे. सर, मी असं काय केलं तर तुम्ही मला क्षमा करणार सर? तू काय करणार आहेस? तुझ्यासारखी ढोंगी माणसं फक्त रडण्याचं नाटक करतात आणि थापा मारतात. नाही सर, मला ज्यांच्याबद्दल आदर वाटतो त्यांच्याशी मी कधीच खोटं बोलत नाही सर. सर, मी काय केलं म्हणजे तुम्ही मला क्षमा करणार सर? तुला काय करावं असं वाटतं? मी कुटुंबाची क्षमा मागेन. आणखी त्रास दिल्याबद्दल सगळ्या प्रोफेसरांची मी माफी मागेन. आणखी काय? शेठजीची क्षमा नाही मागणार. पण सर, शेठजी कसे आहेत ते मला माहिती आहे, पण तरी देखील ते वयाला मोठे आहेत आणि तू वयाला लहान आहेस. वयाचा मान हा ठेवलाच पाहिजे, कारण तू त्याला दुरुस्त केलीस. मी जाऊन क्षमा मागितली तर ते मला क्षमा करणार नाही सर. माणुसकीवरचा अजून विश्वास माझा उडालेला नाही लाल्या. तू वैरी तर नाहीस ना त्यांचा. धर्मापा शेठ तुला नक्कीच क्षमा करतील. ठीक आहे सर, मी त्यांची माफी मागेन, फक्त तुमच्यासाठी. माझ्यासाठी नको, स्वतःसाठी. लाल्या, चूक स्वतःची असली तरी दुर्जनांची क्षमा मागायला देखील आपल्या मनाचं उदारी लागतं. मान्य आहे मला सर. आताच जाऊन धर्मपा शेठची माफी मागतो. जाऊ सर? थांब, आणखी एक वचन मला हवं आहे. वचन?
कसलं वचन सर? प्राचार्य म्हणून मी तुला एक शिक्षा करणार आहे विद्या. तुझ्या अपराधाबद्दल तुला शिक्षा होणार जरूर आहे असं हे तरी तुला पटतंय? फार जबर शिक्षा करणारा असं तुम्ही. तो माझा प्रश्न आहे. पण शिक्षेच्या दृष्टीनं तुला तुझ्या अपराधाबद्दल शिक्षा होणं हे जरूरच आहे आणि हे तुला पटतच आहे. लाल्या, प्रायश्चिताशिवाय चुकीचं परिमार्जन होत नाही आणि शिक्षा भोगायलाही धैर्य लागतं. मी तुला जी शिक्षा करणार आहे तो मी विचार करून ठरवणार आहे. पण तुला होईल ती शिक्षा तो अगदी निमूटपणे कुणालाही दोष न देता आणि कुठलीही सूड भावना आपल्या मनात न ठेवता भोगली पाहिजे. ठीक आहे सर, भोगेन मी. तसं वचन दे मला. That's like a good word. सर, इथून काय झालं? हे एक फार मोठी शस्त्रक्रिया पार पाडली मी सुमित्रा. मला तर मनाला भाबडा आणि सरळ दिसला तो मुलगा. खरंच आहे. पण सोमा, अगं त्याने माझी तिरपीट उडवून टाकले. अगं म्हणतो काय, अगं इथं खरे भिकेला लागतात आणि खोटे चैनीत जगतात अशा या ठार झालेल्या मुलानं हा मला उपदेश सांगायला लागला. अगं बाई, मग अगं हाडाचा शिक्षक आहे मी. त्याला हट्टावर आणल्याशिवाय राहतो थोडा. पण सोमा, काय? शिकवलं त्याने मला, मी त्याला असं? मला वाटलं होता तसंच झालं. काय झालं शंभू? माणुसकीवरचा तुझा अजूनही विश्वास बुडाला नाही ना? अरे पांड्या, कॉलेजच्या आवारातून बाहेर पडतात लाल्याला पोलिसांनी अटक करून घ्या. अगं बाई, याचा अर्थ तरी काय? आता काय, त्या धर्मपाचे वसुली वरपर्यंत आहे. त्या पोराला जेलमध्ये खडी पोळायला लावतो की नाही तेच पाहत राहतो मी. नाही नाही, असं होणार नाही. असं घडता कामा नाही. अरे असाच होणार आणि असाच करणार. अरे धर्मप्पाच्या विरुद्ध कोण उभं राहणार आहे? अरे कोण उभा राहणार म्हणून काय विचारतोस? मी उभा राहील. हा जोडतो महाराज, त्या पंजाब पडू नका तुम्ही. अरे त्या धर्मप्पाच्या वाटेला जाण्याची माझी देखील हिंमत होत नाही. सलाल विषारी नाग आहे तो. मग त्याचा फणा हा ठेचलाच पाहिजे. अरे शंभू, तुझ्या शेडचीचा धाक तू मला दाखवू नकोस. चुकतो आहेस तू विद्याना, चुकतो आहेस. अरे जमान्यात तसा आला आहे की हात पाय पळून घ्यायचं नसेल तर संत सज्जनात देखील त्या धर्मप्पा सारख्यांचा भिवून वागलाच पाहिजे. तर मग या जमान्याविरुद्ध मला टक्कर ही घेतलीच पाहिजे. अरे टक्कर घेशील तर कपाट तुझं फुटेल. लोक मजा घेतील आणि त्या धर्मप्पाच्या वासनाला किम धक्का सुद्धा बसणार नाही. अरे त्या धर्मप्पानं कधीच प्रदेचा खून पचविले. खून, मग त्या खुनात अजून एक खून भर पडली ना तरी सुद्धा मला त्याची पर्वा नाही. अरे पण का हा वेडेपणा कशासाठी? तो एक मूर्ख पायने आपल्या कर्माने जेलमध्ये गेला, त्यात तुझं काय बिघडलं? Shut up! हा? अरे माझ्या मुलासारखा एक विद्यार्थी जेलमध्ये गेला तर मला माझं काय बिघडणार आहे हे तू मला एका शिक्षकाला विचारतोस? यू फेल. नकोस विद्याना, मी केवळ तुझ्या हिताच्या दृष्टीने बोलतो. ही तुझी हिताची दृष्टी घरात तुझ्या बांधून ठेव. नीट आहे. प्रसंग पडला तर मी सर्वस्व पणाला लावेन, पण लालिया सुटलाच पाहिजे. याला प्रेरित करा. मला खुशी झाली. तू आणि इथं
माझ्या शेठजीच्या घरी? नमस्ते सरजी. हा प्रश्न खरं म्हणजे मी तुम्हाला विचारायला. माझं काय? मी सगळ्याचे चांगले समज ठेवतो. आपलं कुणाची भांडण नाही. खरंच? What a pity. What a pity. हा उदारपणा बरा नाही हा. इथे शेठजी बसतात. So what? हे काय सम्राटाचं सिंहासन नाही. मी फक्त आदरणीय व्यक्ती आणि स्त्रियांसमोर ओढत नाही. पण तुमचा समावेश या दोन्ही गटामध्ये होत नाही तेव्हा खटल्यामधून निर्दोष सुटला म्हणून फार विचार मारू नकोस हा. इथं काय काम आहे तुझं? तुमचं काय काम? शेठजींना हिंडवण्यासाठी आला असेल. नाही तर तुमच्यासारखे काय लोण्याचे डबे घेऊन येऊ? झटाप नाल्या. आता मी तुमचा विद्यार्थी राहिलो नाही. राजस्थानात सब इन्स्पेक्टरच्या पोस्ट साठी माझी निवड झालेली आहे. काय म्हणतो तुला? तुझी निवड? अरे कुणाचा विषय नाही लावलास? ही कामं आपली नव्हे. वशिला काय कशाला? आमचं नाणं खणखणीत वाजतं. इंटरव्ह्यू एकदम टॉप. प्रिन्सिपल विधानाला सांगितलंस का? नाही, ते गावाला गेले. उद्या येईलच. मग आज इथं पेढे द्यायला आलो होतो. दॅट्स गुड. पेढे दे आणि त्यांचा आशीर्वाद घे. थांब एकच आणि मिनिट. मिटून टाक त्या भांडण. तर काय म्हणत होता तुम्ही? शेठजीचा आशीर्वाद. अरे शेठजी म्हणजे अशी तशी असावी समजू नकोस तो. अरे वर पण त्यांची ओळखी आहे. त्यांची मर्जी राखशील तर. ते धंदे मेहरबानी आम्हाला लागत नाही. ते तुम्ही करा. अरे तुझं घरातच पटायचं. तुला मला माझी भाषा पटायचीच नाही. मला ऐकून घे. अरे, आपण लोकांपेक्षा नसायचं सर्वांशी मिळून जुळून राहायला. अरे अरे गोड गोड बोलायला पैसे नाही लागत. श्यामराव, सरांच्या घरचं अन्न खाऊन हेच काय होते सत्व मिळालं. झाल्या. ठीक आहे. माझं आणि घडून असतोस ना. बस खुशालच. पास मारीची धग आल्याशिवाय नाही विचारणार तुझी मिजाज. चुकतात महाशय तुम्ही. उपासमारीच्या धागातच माझं सगळं आयुष्य काढलं मी. पण उपासमारीला मी कधी लाचार झालेलो नाही. कळेल कळेल. वेळ येईल तेव्हा कळेल तुला. शामराव, कळेल तेव्हा मी मोडेन, पण वाकणार नाही. काय झाला कार्यक्रम म्हणाला रे. बता बता तू इथं माझ्या घरात? शेठजी अगोदर पेढे खा. या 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 या. हे कशाबद्दल? तोंड करा, तोंड गोड करा आणि तोंड गोड करा. अरे पण हे कशाबद्दल? शेठजी, माझ्या सुदैवानं आणि तुमच्या कम नशिबानं
सब इन्स्पेक्टरच्या पोस्टसाठी माझी निवड झाली. असं स्थान आली तशी तेव्हा मला माणसातून उठवण्याची तुमची जी इच्छा होती ती फुकट गेली. तुझा तो खेळा. आता प्रश्न आला, हा आनंद कोणासमोर साजरा करायचा? एक हितचिंतकाच्या बरोबर, नाहीतर हितशत्रूच्या पुढं. आता आमचे सर गेले परगावी, तेव्हा त्यांच्या खालोखाल तुमचाच मान आहे की. थँक्स शेठजी, थँक्यू. हा गोड पेढा तुम्हाला देऊन तुमचं कडू होणारं तोंड पाहायला मिळालं. माझा खटाटोप सार्थ झाला. बस मला आनंद साजरा करायला मिळाला. तुझा कोर्स कसा पुरा होतो तेच बघतो. नाही देतो तुला सगळं तर नावाचा धर्मपान आहे मी. शुक्रिया शेठजी, शुक्रिया. आणि यदा कदाचित जर तुमची इच्छा पूर्ण नाही झाली, नाही तुमची काळमळ म्हणून काढली, तर नावाचा लालन आहे मी. चालता होय माझ्या घरातून. अरे अरे बघताय काय तोंडाकडे टकमक टकमक. अरे हाकू दे हराम झाला. आता बघता काय खरं तर ते पकडा मागुटे. शामराव, तुम्हाला काय स्वाभिमान आहे की नाही? उचला करा, उचला. कोणाची माय झाली माझा मानकोट ठरण्याची? शेठजी, टाटा, बाय बाय. हॅलो कोण? अरे अरे मगन भाई कैसा है? हा सोसायटीच्या वतीनं बरं का शेठजी? अरे छान. काही म्हणणं नाहीये. शतायुष्य व्हा. राष्ट्राला शेताच्या फार गरज आहे आज. होत नाही का विषय आम्हाला? स्कोर आहे. सगळी वाढीसला येऊन गेली. तो विज्ञान आला की तो नाहीच येणार, नाहीच येणार. तो एक नंबरचा मिजा स्कोर आहे. 4 महिन्यापूर्वी त्यांनी लालाची केस जिंकली होती. तेव्हापासून त्याला वाटतं आपण शेतीची केली बिनपाण्याने. नुसतं केली नाही, नुसतं केली नाही. अरे असं काय करतो? अरे बोललं ना मी. शेतीचं नाक कापून मुंडन केलंय आपण त्यांचे. अच्छा अरे हा अरे रोख रोख देऊ. उदारीची बात नाही आमच्या बाजूला. देऊ आता जाईल जेलमध्ये कधी पोळी बसील आणि सुटून आल्यावर बायकोनी सांभाळले तर ठीक, नाही तर आहेच म्हणा गोमती भिक्षा. अरे आता दिवसलेला जागाला टेचायचा काय मिशा. ते मुंड्या ठेवतात, पण आम्ही काय वळवण्या शब्दाबद्दल काट्या टाकायच्या काय? मी तर म्हणतो उद्या विद्यानं आला आणि पाय धरा तरी आला, वाचवा वाचवा म्हणा तरी त्याने वाचवा पाय धरायला आलं तर मी त्याला सरळ सांगणार. आता गेली होती रामस्ताप
मग आधी नाही का सांगितलं हा? नको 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 माझ्या खिशात तुम्ही स्वस्त शेती नजर करा अरे की हो. आम्ही ते कसं घेत नाही डोळे दाखवून तर सया नाही केलं ना हो त्या मूर्खाने हो हो म्हणजे मी तुम्हाला सांगत नव्हतो का तुम्ही काही काळजी करू नका. अरे वरपासून खालपर्यंत सगळी माणसं आम्ही बांधून ठेवली आहे. अरे हप्ता चालू आहे आमचा मगन भाई. अरे असं काय करतो उद्या नाही. अरे उद्या शनिवार ती रेस कोर्स वर आमची घोडी पडणार. सोमवारी गांधी जयंती अप्पा अप्पा सोमवारी गांधी जयंती ती ताईची ताईची सुगताई आता सूतक ताईची भानगडी आहे. तेव्हा हा मंगळवारी भेटा. हा मंगळ ओके बराय. अच्छा अरे तर बोला मंडळी तुमच्या त्या विद्यानंदनं आमचं नाक कापलं म्हणतात. असं ते म्हणतात. अरे ते म्हणतात तर म्हणू देत. तुम्ही शेव खा भजी खा. खातो शेवटी खातो पण शेवणे आणि भज्याना आम्हाला आमलपित होतोय ना म्हणूनच. अरे तात्या फुकटचं खायला मिळतं तेव्हा कुणाला पित्त नाही उठत रे. अरे मिळतंय तवर खाऊन घ्या. अरे देवच हल्ली फुकट्यांचा पक्षपाती झालाय. हे मग काहीतरी साक्षरजी तुमचा काहीतरी अरे हे धंदे करायचे तात्यानं. बाळणपण करायचे त्याच्या बायकोनं आणि पैसे भरायचे या शेठजीनं. कुठला न्याय आहे काय म्हणजे. असं नाही शेठजी. म्हणजे मी पैसे उसने मागत होते शेठजी. हे तात्या अरे आजपर्यंत किती त्या रकमा नेल्यात कितीच्या परत केल्यात का तू. नाही नाही चेक आला की देईन शेठजी देईन. अरे सगळे पैसे परत करणार हे वर्षानुवर्षे आम्ही ऐकत आलो आहोत. नाही म्हणजे अरे म्हणजे काही नाही. तेव्हा पैसे मागून घेऊन चला पण पुन्हा उसनवारीची भाषा करू. फक्त घेतलं ते स्वर आणि इथं रुजू व्हा. रास्त आहे तात्या. शेठजींच आम्ही इतकी खुशी करतो उस्तेवरची भाषा कधी करू नये. आणि हे बघ पण आम्ही इथं त्यांच्या पायाकडे मात्र झाला पाहिजे. काय शेठजी हा धर्माच्या दाद्यांना सांगा विषय. सांगतो काही चुकलं असेल तर आपल्या पत्रात घ्या शेठजी. पत्रात घ्या. या शामराव अरे तुम्ही अजून फार लाजता. या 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 बसा. अरे अशा जवळ येऊन बसा. चला बसा बसा. तुम्हालाही अजून हा धर्म पुन्हा फार शिकायचा आहे शामराव. उठा बसा इकडे बसा. शेठजीच्या दरबारात इकडे बसून चालत नाही. तिकडे बसा पायाकडे. आता आमचे प्रचार होणार आहेत ते शेठजीच्या कृपेनं. ऐका शामराव त्यापूर्वी आम्ही तुम्हाला अमेरिकेला पाठवायचं म्हणतो. काय शामराव सरकारी पाहुणे म्हणून. खरंच अरे बघा याचे आमच्या शक्तीवर आणि आमच्या श्रीमंतीवर विश्वास नाही आहे. काय विचार शामराव असा करंटेपणा करू नका. हा असं कधी म्हटलं मी. माझी फार मोठी इच्छा आहे अमेरिकेला जायची. बोला मग ठरलं. तुम्ही अमेरिकेला जाणार. आम्ही तुम्हाला जरासा टेकू दिला की तुम्ही विमानातून उठाण शेठजीने जोरात तुम्हाला टेकू द्यायचं ठरवलं की स्वर्गाची दार सुद्धा फडाफड वरती. बायकोला घेऊन जायचं. हो तिची
काय म्हणतात रे ते स्कॉलरशिप Scholarship. हा ते स्कॉलरशिप देऊ काय म्हणतात रे रस्ताच नाही आता. विख्यातचा पाटा एकदा तोड झाला की सोसायटी म्हणजे मग आपलेच राह. ते खरं आहे अरे पैशाची काळजी अरे पोट बांधून सरस्वतीची सेवा करण्याच्या बादशाच्या भागात लक्ष्मीनं वापरायचं नाही तर मग काय अर्थ उरलाय आमच्या श्रीमंतीला आणि काय किंमत आहे आमच्या अधिकाराला सत्य आहे शेवटी, सत्य आहे. विद्यानंदला पण आम्ही हेच काय विषय कॉलेजचा सगळा व्यवहार तुम्ही आमच्यावर सोपवा आणि तुम्ही फक्त सरस्वतीची सेवा करा. अरे आमचं सगळं बळ वजन पैसा खर्च करून आम्ही त्रिखंडात ते म्हणतील त्या ठिकाणी त्यांना पाठवलं नसतं का विद्यानंदाची बुद्धीच खोटी शेवटी. श्यामरावाशी कशाची तुलना करता त्याला. त्यांचं सगळ्यात मला खरं चुकलं त्यांचं आता कसं बोलला. आता कसं बोला तू सांग आता बरोबर बोलला अरे एका एकचित्ती इंग्लिश बोर्डाच्या पायीच्या विद्यार्थी आमच्याशी वय करायचं आमच्याशी खुद्द आमच्याशी विनाशकाळी विपरीत बुद्धी. चंद्रराव आम्ही अडाणी माणसं सरळ आहोत तोपर्यंत मऊ रेशमाचं पण कोणी चिड्याला वागायला लागला की बांगुडीत होऊन बसू भूत. तुकोबाराया म्हणता भले तरी होऊ दे काशाची लकोटी नाठाळाच्या माथी काठोकाठी. म्हणूनच एक तास त्या नाठाळावर काठी आणून त्याला कायमचा बंदोबस्त करण्याचा निश्चय केला मी. बोला तुम्ही काय म्हणता. आणखी काय म्हणायचंय. राम रावण युद्धात शामराव खेळणार आता रामाताच बाकी सया घेऊन सगळे दस्तावेज घेऊन शामराव आणले ते काय सया घेऊन आणले. अरे झकास कुठे अरे आता दाखवतो त्या विद्यानंदला या धर्मप्पाचा हिसका. म्हणजे ठारचा मारणार नाही ना. त्याला ठार मारून मला काय मिळणार आहे. मी नाही त्याला मारणार आपल्याच मरणार पण जिवंतपणे मात्र नक्की माणसातून उठवणार विठ्ठल. शिक्षा झाली की समजा तो माणसा तो मुडला पुन्हा काही त्याला कुठल्या शिक्षण संस्थेत नोकरी मिळणार नाही. बस पुन्हा लेखाना आणि पानपट्टीचं दुकान घालून काय शामराव रामराव अरे नक्की कामगिरी तर तुम्ही उत्तम पार पाडली. म्हणजे अजून काही बाकी राहिलाय का. ते तर मी तुम्हाला सांगतो. फक्त शामराव कोर्टात तुम्ही आम्ही सांगितल्याप्रमाणे जॉब घ्यायचा. मी साक्षी द्यायची. होय नुसतीच तुम्ही नाही हो सगळ्यांनी मिळून ते सर्प भेटायला नको का. कृष्ण सर्पा तात्या तुमच्या त्या प्रोफेसर मंडळीला कोर्टात केस उभी राहील त्यावेळी कोणी बेईमान झाला तर म्हणावं याद रखा दुसऱ्या दिवशीचा सूर्योदय पाहला हा धर्म पाचित्त नाही ठेवणं कोणाला. नाही तसा होणार नाही. आमची पांडपेची माणसं माघारात तावा तावा बोलते पण कोर्टात तुमच्या विरोध कोणी साक्ष द्यायला उभा राहणार नाही ही आमची गॅरंटी. शामराव सांभाळा हो. शेतीचे शब्द
ते करतील आणि करायचं तेच करतील. काय तात्या? नाही मी बेमान होणार नाही. सगळं यथासंग होईल, काही काळजी करायची गरज नाही. शामराव, तुम्ही उद्या सकाळी आमच्या घरी या. आम्ही तुम्हाला कानमंत्र देतो आणि धर्मयुद्धात कसं वागायचं ते सगळं शिकवतो. पण खालेल्या भाज्या पीठ टाकू नका, लक्षात असल्या. अरे अजून भाजी आणि शेव तशीच्या तशी शिल्लक आहे. ऐकूनच पोट भरलं हो. ते खातो. मी अरे तुम्ही मिठाला जागत नाही. आता ते कसं होईल? आता नको, पोट भरलंय. त्याच्याने पित्त होतोय आम्हाला. शेठजी, हा सांगा. शंभू महादेव, यावं यावं यावं. इथं कुणीकडे उगवला सूर्य? धर्मापा शेठ, आकाशाची दिशा बदलायला म्हटलं काय म्हणता? तर काय हिरवी हे सूर्य या पश्चिमेकडे उगवले. आम्ही कसले सूर्य? आम्ही उपग्रह. हे ओळखला, पुष्कळ झाला. श्याम, तू इथं? आम्ही काढले त्याला इथं. या उपग्रहाने चांगलीच पार पाडली वाटतं, नाही शेठजी? अरे नाही रे, ते सगळं मान्यावर आहे. या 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 या. अरे बसा तर खरे. बसा. सांगा काय घेणार? भजी की शेव? घेऊन या. अरे घेणार रे. थांब. त्याने नाही खाल्ली, थोडी हात मध्ये जाऊन. ही भजी घेणार की शेव घेणार? काही नको. यांच्या तोंडाची काढून नको रे मला. नाही म्हणजे तुम्हाला भजी आणि शेव जरा अळणीच लागायची. नाही धर्मप्पा शेठ, शेव खायला शेव भजी सुद्धा चालेल आम्हाला, पण बरोबर पियाला काहीतरी. तर ते आहेच. मागू का? तर मिळेल. नको रे बाबा, त्या तुमच्या कारखान्यातला देसी माल नको रे बाबा मला. साहेब आहे का? अरे मागवाल तर साहेब मागवा. तुम्ही मागवाल, आम्ही घेणार. बाकी रे धर्मप्पा शेठ, तुमची आमची जात एकच. मग या सूर्यांचं काय? यांना काय वाटेल? अरे छोड दो मजाक, छोड दो यार. अरे हे सूर्य आहेत माझ्या खिशात. हे सूर्य नव्हे, सूर्य एकच असतो, तो पूर्वेला उगवणारा. हे पंचमेला चमचम करणारे काजवे आहेत, काजवे. मजाक सोडूया. सोडले. तुला इथं कोणी पाठवलं? अरे तुम्ही तर गड सर्व करून आमचंच नाक कापलं आहेत राव. आणि त्याच गडाला सुरंग लावून तुम्ही आमचाच नाक कापायला तयार झाला आहे धर्मप्पा शेठ. म्हणून तू स्वतःला सांभाळ. मला हात लावण्याची इतकी तुझ्या हिंमत नाही आहे, समजलास? अरे मी त्यांच्या पाठीशी आहे. जी हुजूर. भेटूया पुन्हा कधीतरी आपण. बरं? हो, आपण भेटलाच पाहिजे. आपण एकाच जातीचे, तेव्हा भेटूच येऊ.
बर राम राम रात किड्यानो राम राम. बदमाश बदतमीज कमीना. शेठजी काय झालं काय झालं काय होणार आता. अरे काही नाही झालं. अरे तुम्ही शेव खा अरे भजी खा खा.